शिंपल्या स्वच्छ पाण्याने 4-5 वेळा धुवून घ्याव्या. ह्या शिंपल्या मालवण तालुक्यातील मसुरा बांदवडा इथे खाडी आहे. त्या खाडीमधून ती लोक काढतात आणि मालवणला लक्झरी टाकतात. मग लक्झरीवाले इथे भांडुपला मच्छी मार्केट आहे तिथे विकायला आणतात. आणि ह्या एकदम ताज्या अशा शिंपल्या आहेत. ह्या आम्हाला 100 रुपयाला मिळाले आहेत भांडुपच्या मार्केटमध्ये. करताना एकदम सावकाश करायचं, कारण हात सटकलं तर विळी लागू शकते. अशी शिंपल्यात माती पण असते, त्यामुळे शिंपल्या कातरताना एकदम सावकाश करायचं, कारण ते माती पडली तर पूर्ण शिंपल्याचं सगळं ते काट असतं ते खराब होऊ शकतं. मुळ्याचं जे पाणी पडतंय ना त्याला काट म्हणतात. त्याच्यामुळेच कधी कधी अशी शिंपल्या अशी साईडला माती पण असते, त्यामुळे अशी थोडं पाणी ठेवायचं बाजूला, तर त्याने धुता येतील आपल्याला. आमच्या मामाच्या गावी पण तोंडवीला अशा भरपूर शिंपल्या पडायच्या, पण आता त्या कमी झाले. ताज्या शिंपल्या कशा ओळखायच्या? आपण ज्या मच्छी मार्केटमध्ये जातो, ज्या शिंपल्यांची तोंड उघडलेली असतात ना, मग ह्याच्यातले बरेचसे नासके असतात शिंपल्या, मग त्या शिंपल्या अशा घ्यायच्या नाही. आता आम्ही ज्या शिंपल्या घेतल्या त्यांची सर्वांची तोंड अशी झाकलेली होती, त्यामुळे याच्याचं ओळखायचं की ह्या ताज्या शिंपल्या. ह्या आता शिंपल्या पूर्ण करलून झालेल्या आहेत व्यवस्थित. आता आपण शिंपल्याची जी आमटी बनवणार आहे ते आमचे मालवणमध्ये त्याला मुळ्याचं काठ बोलतात. आता त्याच्यात एक नारळ सोलून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण जे वाटपासाठी लागणार आहे त्याची आता आपण पहिला नारळ सोलून घेऊया. नारळ फोडून घेऊया. बस एवढंच दाखवा. आता ही नारळाची अर्धूक झालं. आम्ही मालवणमध्ये याला अर्धूक वाटी बोलतो. आता आपण बटाटे कापून घेणार आहोत शिंपल्याच्या सारामध्ये टाकण्यासाठी. गावी आमच्या शेगलाची झाडं भरपूर होती, तर आम्हाला शेगलाची आम्ही भाजी खायचो. शेंगा पण भरपूर आमच्या गावी मिळायच्या तोंडवळीला. पण आता माकडं एवढी झाली आहे तर वांडर काहीच ठेवत नाही. शेगलाचा पाला पण आता मिळत नाही आणि शेंगा पण आता दिसेनाशा झालेल्या आहेत. आणि मालवणमध्ये माकडांचं प्रमाण पण भरपूर वाढलेलं आहे, त्यामुळे आता ह्या अशा भाज्या दिसणं पण आता कठीण झालं आहे. आणि मालवणला जर विकत घ्यायला गेलं तर मुंबईपेक्षा भरपूर अशा भाज्या महाग आहेत. शिंपल्याच्या सालात घालण्यासाठी आता आपण एक कांदा चिरायचा आहे, उभा असा कांदा चिरायचा आहे आणि वाटपाट टाकण्यासाठी. आणि कांदा चिरताना जर आपल्या डोळ्यातून पाणी येतं ना, तर एक तुम्हाला एक टिप्स सांगतो. कांद्याची एक चप्पट अशी पात घ्यायची, म्हणजे जो वरचा भाग असतो तो, आणि तो आपल्या डोक्यात ठेवायचा. त्यामुळे कांदा चिरत असलो ना की आपल्या डोळ्यातून पाणी येत नाही.
आता आपण नारळाचं अर्धूक आहे ना ते किसायला घ्यायचं, असं बारीक असं सावकाश सावकाश असं किसायचं. आणि आमच्या मालवण पट्ट्यातल्या लोकांमध्ये खोबरं जास्त लागतं त्यांना, आणि ते घाटावर बहुतेक असे शेंगदाण्याचा कूट वापरतात. पण आमच्या मालवणी लोकांना नारळाशिवाय पर्यायच नसतो आणि नारळ आम्हाला हवाच. आणि नारळाचे जेवण म्हणजे समजायचं हे मालवणी लोकांचं जेवण आहे. नारळ पण आम्ही मालवणवरनं आणले होते. गावठी खोबरं असल्यामुळे असं एकदम घसघशीत असं दिसत आहे. नारळाचं अर्धूक असा छानपैकी असं किसून झालेलं आहे. आणि केरळच्या नारळापेक्षा जे आमच्या मालवण पट्ट्यातील जे नारळ आहेत ना त्याचं पाणी चविष्ट लागतं आणि खोबरंही चवीला सुंदर असं असतं. आता आपण एक आल्याचा तुकडा घेतलाय, तो आपण जे आता शिंपल्याचं वाटप जे तयार करणार आहोत त्याच्यामध्ये हा आल्याचा तुकडा असा बारीक बारीक चिरून त्यातमध्ये टाकायचा आहे. आता 2 शिंपल्याच्या सारामध्ये टाकण्यासाठी तांबाटे घ्यायचे आणि असे बारीक असे उभे कापायचे. मालवणीमध्ये तांबाटे बोलतात आणि मुंबईमध्ये शुद्ध बोलताना टोमॅटो असं बोलतात. असे बारीक बारीक चिरून घ्यायचे. लसूण पाकळी घ्यायची बारीक, आणि लसूण गावठी लसूण कशी ओळखायची, जी बारीक लसूण असते आणि तांबूस कलरची ती गावठी असते, आणि जे मोठी असतात लसणी त्या खतावरच्या असतात, त्या चवीला चांगल्या असतात. आता गावठी लसूण ओळखणार की ही अशी तांबूस अशी लालसर शेड दिसते बघा, ही गावठी, ही चवीला चांगली असते. बघा अशी तांबूस असा कलर दिसतो लाईटमध्ये बघा, ही चांगली लसूण असते, अशी घ्यायची. आणि जे मोठ्या मोठ्या झाडं दिसतात पाकळ्याच्या ना त्या संकरित जाती असतात, त्या काही उपयोगाच्या नसतात. लसूण अशी उभी चिरायची बरोबर असं, अशी उभी चिरली की पटकन सोलली जाते. सोलायचा आपला तेवढा वेळ वाचतो. आता आपण थोडी कोथिंबीर घेणार आहे वाटपाट टाकण्यासाठी. ती अशी बारीक अशी चिरून घ्यायची. शिंपल्याच्या वाटपासाठी मी आता अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, 2 टॅमॅटो घेतलेले आहे, 3 कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, आणि आलं आणि लसूण घेतलेली आहे, आणि फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे.
परतून घ्यायचा लसूण आणि कांदा टाकून. गॅस एकदम बारीक पेटवायचा, नाहीतर एकदम करपून जाईल. टोमॅटो टाकायचे. कांदा गुलाबी होईपर्यंत ढवळत राहायचा चांगला. खोबरं टाकायचं आणि पुन्हा चांगलं ढवळून घ्यायचं. कोथिंबीर टाकली ती चांगली ढवळून घ्यायची. मिक्सरला ते सर्व मिश्रण आहे ते बारीक वाटून घ्यायचं. चमचा तेल ओतायचं. दोन चमचे आता आपण इथे मसाला टाकणार आहे. मालवणी मसाला टाकायचा आहे. चांगला ढवळून घ्यायचा तो मसाला चारी बाजूने.
शिजल्या आणि कापलेली बटाटे शेंगा ते एकत्र मिक्स करून टाकलं वाटपामध्ये. चांगलं ढवळून घ्यायचं. शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं. मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आणि 10 मिनिटं चांगलं शिजत ठेवायचं. 10 ते 15 मिनिटं चांगलं शिजत ठेवायचं. दिसतो ना फक्त वरचं दाखवा. 10 मिनिटांनी पुन्हा चांगलं ढवळून घ्यायचं मिश्रण. आणि बटाटा शिजला गेलं तर असं चमच्याने दाबून बांधायचं. कच्चं असेल तर पुन्हा 5 मिनिटं शिजत ठेवायचं मिश्रण. आपण जे वाटप केलं होतं ते आता ते मिश्रणात सगळं टाकणार आहोत आणि चांगल्या प्रकारे ढवळून घेणार आहोत. मिश्रण चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचं.